वेलकम टू रश्मीज रसोई। आमच्या आगरी आणि कोळी समाजात पिठोरी असली का मोदक बनवले जातात, पण मोदकाबरोबर पाहुण्यांसाठी तांदळाची खीर देखील बनवली जाते। तर आज मी तुम्हाला बासमती कणी यूज करून तांदळाची खीर कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। पिठोरीसाठी स्पेशल अशी आपली ही तांदळाची खीर बनवण्याकरता आपण हे पाव किलो बासमती तांदूळ घेतलेत। हे इंडिया गेटचे मोगरा बासमती कणी आहे, हीच यूज करायची नॉर्मली म्हणजे खीर बनवताना। 2 कप दूध यूज करणार आहोत, चमचाभर तूप, आवडी किंवा गोडीप्रमाणे साखर, अर्धा कप पाणी। नंतर आपण हे बदामाचे काप केलेत, मनुके घेतले, चारोळी आहे, काजू आहे, पिस्त्याचे काप, वेलची, जायफळ पूड आणि मी थोड्याशा दुधामध्ये हे केसर भिजवून ठेवले म्हणजे ह्यानी खूप सुंदर कलर येतो। तांदळाची खीर करण्या अगोदर आपण ही बासमती तुकडा तांदूळ घेतलेत। हे मी इंडिया गेट मोगरा आहे ना तो तांदूळ घेतला, किंवा तुम्ही तुमच्या घरातले तांदूळ देखील भाताला जे आपण वापरतो ते देखील यूज करू शकता। आता हे सर्वात आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। 3 ते 4 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आपण हे अशानं चाळणीमध्ये, ही जी चाळण असते ना ह्याच्यामध्ये निथळवत ठेवणार आहोत। मी हे व्यवस्थित आता धुवून घेते। ही बासमती कणी मी अशी स्वच्छ धुवून हे बघा अशी ही पाणी निथळवत ठेवले। ही निथळून झाल्यावरच आपण एका कपड्यावर ठेवणार आहोत आणि ही सगळी प्रोसिजर आपल्याला आदल्या दिवशीच करायची आहे, किंवा जर तुम्ही रात्री खीर बनवणार असाल तर सकाळी केली तरी चालेल। आता हे पूर्ण तांदूळ निथळून घ्यायचे आहेत आपल्याला। 10 ते 15 मिनिटं झालेत हे आपण तांदूळ असे निथळत ठेवलेले। आता मी इथे एक नॅपकिन अंथरते, तुमच्याकडे असेल तर एक पातळ कपडा अंथरला तरी चालेल। आणि हे जे आपण कणी, ही जी बासमती कणी आहे ही धुवून घेतली आहे, ही व्यवस्थित रात्रभर पसरून ठेवायची आहे आणि पंख्याखालीच ही आपल्याला सुकवून घ्यायची आहे। व्यवस्थित ह्याला मी पसरून घेते आणि आता उद्या सकाळी आपण ह्याची खीर बनवणार आहोत। रात्री आपण ही कणी जी धुवून ह्या नॅपकिनवर वाळत ठेवलेली अगदी व्यवस्थित हे बघा कशी छानशी वाळली गेली आहे। आता ही पूर्ण कणी मी ह्या बोलमध्ये काढून घेते। जरी आपण हे बासमती कणी पाव किलो धुवून घेतली आहे तरी पण आज मी तुम्हाला खीर अगदी वाटीभर ह्या तांदळाचीच दाखवणार आहे। सर्वात आधी हे जी कणी आपण स्वच्छ धुवून घेतली ही मिक्सरला थोडी जाडसर फिरवून घ्यायची आहे, म्हणजे त्याची सुंदर खीर तयार होते। हे बघा अगदी थोडंसं हे फिरवून घेतलं म्हणजे जाडसरच ही कणी ठेवली आहे, एकदम फाईन पावडर नाही करायची। हे बघा अशी। आता लगेचच खीर बनवायला आपण सुरुवात करूया। गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवले, अगदी चमचाभरच आपण ह्यात तूप घेणार आहोत। तूप घातलं का गॅसची फ्लेम अगदी लोवर करून घ्यायची आहे आपल्याला। नंतर ही जी कणी आपण बारीक करून घेतली आहे ती ॲड करूया आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी तुपावरच आपल्याला कणी छान परतून घ्यायची आहे। नॉर्मली खीरीसाठी नेहमीच म्हणजे बासमती तुकडा किंवा बासमती कणीच वापरायची, त्यांनी खूप छान खीर बनते आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतो। एक 3 ते 4 मिनिटं झालेत, तुपावर आपण ही कणी छान परतून घेतली आहे। आता या स्टेजला आपण अर्धा कप उकळतं पाणी ॲड करणार आहोत आणि अर्ध्या कप पाण्यामध्ये ही कणी थोडीशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तुम्ही डायरेक्ट दुधात देखील शिजवू शकता, पण डायरेक्ट दूध घातलं तर कणी शिजायला थोडा वेळ जातो, म्हणून मी मुद्दाम पाणीच यूज करते। 2 ते 3 मिनिटं झाली पाणी ॲड केल्यानंतर ह्या कणीला आपण थोडी वाफ काढून घेतली आहे। पूर्णपणे ही कणी शिजली नाही, फक्त थोडी फुलली गेली आहे। आता या स्टेजला आपण 2 कप उकळतं दूध ह्यात आपण ॲड करणार आहोत।
पूर्ण सायासगटच मी हे दूध घेतलंय म्हणजे खूप छान फ्लेवर येतो आपल्या खिरेला। आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय। गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम वरच ठेवायची आहे। हे बघा आपल्या खिरेला छान उकळी आली आहे। आता ह्या स्टेजला आपण आपल्या गोडीप्रमाणे साखर ॲड करायची आहे। कमी जास्त साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता आणि व्यवस्थित ही कणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। एका बाजूला खीर तर आपली तयार होते आणि दुसऱ्या बाजूला आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे तुपावर परतून घेऊया। 1 टेबलस्पून एवढं मी तूप घेतलं ह्या पॅन मध्ये। आता एक एक करून हे सर्व ड्रायफ्रूट्स ह्या तुपावर मी ॲड करते आणि थोडे परतून घेते म्हणजे खीर खाताना छान थोडे ते क्रिस्पी लागतात। फक्त मनुके ॲड करायचे नाही, मनुके आपण डायरेक्टच आपण खिरेतच ॲड करतो। अगदी मिनिटभरासाठीच आपण हे परतून घेणार आहोत, कलर चेंज होता कामा नये ह्याचा। हे बघा ड्रायफ्रूट्स तुपावर छान परतून झालेत। आता हे आपण ह्या खिरेमध्ये ॲड करूया। खिरेमध्ये ॲड केल्यानंतर केसर घातलेलं हे दूध होतं ते देखील ॲड करून घेऊया म्हणजे छान उकळी आली का ह्याचा छान असा लेमन येलो असा रंग येतो। आता या स्टेजला वेलची पूड पण ॲड करते आणि मनुके आहेत ते सर्वात आपण लास्ट घालणार आहोत। जवळपास आपली ही तांदळाची खीर शिजतच आली आहे। एक 2 ते 3 मिनिटं जातील आणखीन ही कणी शिजण्याकरता। एक 4 ते 5 मिनिटं झालेत। आपण लो फ्लेमवरच हे बघा खीर छान शिजवून घेतलेली, एकूण एक दाणा छान शिजला गेलाय। आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर करते आणि हे जे मनुके आपण घेतलेत ते ॲड करूया। मीडियम फ्लेमवर ह्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे आणि एक वैशिष्ट्य म्हणजे ही खीर तुम्ही अगोदर देखील बनवून ठेवू शकता आणि जेव्हा फंक्शन चालू होणार असेल किंवा आपण जेवण वाढायला घेतो तेव्हा ह्यात दूध आणि थोडी साखर ॲड केली तर पुन्हा ती खीर आपल्याला हवी तशा कन्सिस्टन्सीची म्हणजे पातळ किंवा घट्ट आपण बनवू शकतो। आता ही आपली खीर तयार झाली आहे, छान उकळी पण आली आहे। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही खीर सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहे। सुंदर अशी तयार झालेली पिठोरीसाठी ही स्पेशल तांदळाची खीर आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता केसर घातल्यामुळे किती छान रंग आलाय ह्याला। तुम्हाला पण जर मी बनवलेली अगदी सोप्या पद्धतीने ही तांदळाच्या खिरेची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण या पिठोरीला किंवा गणपतीमध्ये एकदा तरी ही खीर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही तांदळाची खीर कशी झाली आहे ती। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या तांदळाच्या खिरेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।